नागपुर महानगर पालिका की ओर से महापौर चषक खो खो प्रतियोगिता का आयोजन किया गया है। नागपुर महानगर पालिका की ओर से आगामी 6 फरवरी से 9 फरवरी तक शहर के चिटनेस पार्क मैदान में अखिल भारतीय खो खो प्रतियोगिता का आयोजन किया गया है। इस प्रतियोगिता में पुरुष की 16 टीमें और महिलाओं की 12 टीमें हिस्सा लेगी। प्रतियोगिता का शुभारंभ 6 फरवरी को महापौर संदीप जोशी व पालक मंत्री नितिन राउत इनके उपस्थिति में किया जाएगा और समापन कार्यक्रम में केंद्रीय मंत्री नितिन गडकरी उपस्थित रहेंगे। कैमरा पर्सन राजकुमार मोहड़ के साथ अभिषेक पानसी की रिपोर्ट। महापौर चषक स्पर्धेला रापाय समर्थ स्टेडियम म्हणजे चिटणीस पार्क महालेते दिनांक 6 फेब्रुवारीला सायंकाळी 6 वाजता नागपूर शहराचे प्रथम नागरिक माननीय संदीपजी जोशी महापौर आणि सन्माननीय सर्व शहरातील आमदार या शहरातील पालकमंत्री आणि केंद्रीय मंत्री दोन्ही असे म्हणून या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा होणार आहे। 4 दिवसाचे आयोजन आहे। 4 दिवसाच्या आयोजनानंतर समारोप जे आहे माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या शुभ हस्ते बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होणार आहे। या खो खो स्पर्धेच्या आयोजनामध्ये एकूण 16 टीम पुरुषांच्या आणि 12 टीम महिलांच्या असे एकंदरीत राष्ट्रीय स्तरावरचे सगळे खेळाडू आणि खो खो खेळणारे टीम्स या आयोजनात सहभागी होत आहे। प्रामुख्याने आपण कारण आता असं आहे की काय बदलत चाललेलं आहे आणि स्तरसुद्धा खेळाचा बदलत चाललेला आहे, त्याच्यामुळे नागपूर महानगरपालिकेने पहिल्यांदा या संपूर्ण मॅचेस मॅटवर घेण्याचा पूर्ण प्रयत्न आपण यावेळेस करतो आहे आणि त्याची तयारीसुद्धा नागपूर महानगरपालिकेने पूर्ण केलेली आहे।